नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सगळीकडे दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे आणि दिवाळी तयारीमधला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे दिवाळीचं फराळ. फराळामध्ये भरपूर सारे पदार्थ आपण बनवतो, त्यामुळे दिवाळी फराळ तयार करण्यासाठी काही महत्त्वाच्या आणि नवीन टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. दिवाळी फराळामधला चिवडा तयार करताना आपण यामध्ये काजू आणि बदाम तळून टाकत असतो, तर हे सगळं न टाकता याचे अशा पद्धतीने 2 काप करून टाकावे. असं केल्यानं काजू आणि बदाम वजनाने हलके होतात आणि ते चिवड्याच्या तळाशी जमा होत नाहीत. पण हे काजू बदामाचे काप कसे करायचे तेही आज आपण बघणार आहोत. इथे मी बदाम घेतलेला आहे. बारीक बघितलं तर बदामाची एक बाजू चपटी असते आणि एक बाजू अशी जाडसर असते. तर जाड बाजूने आपल्याला बदाम कट करायचा आहे. त्यासाठी बोटांमध्ये बदामाचा घट्ट पकडायचा आणि सुरीने बरोबर मधोमध बदाम कट करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी अलगदपणे बदामाचे काप तयार होतात. याच पद्धतीने काजू पकडून काजूच्या पाठीवरती जी उभी लाईन दिसते तर त्या लाईनवर सुरीने कट करून घ्यायचं आहे आणि बदामापेक्षा अगदी सोप्या रीतीने काजूचे काप तयार होतात. जास्त प्रमाणात मका चिवडा तयार करत असताना मसाला जर एका जागेवर पडला तर तो सगळीकडे लागला जात नाही. त्यासाठी एका गाळणीच्या मदतीने अशा पद्धतीने मसाला सगळीकडे पसरवून घ्यावा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झेलून हा मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला जातो. त्याचबरोबर चिवडा म्हटलं की यामध्ये छान तळलेले पातळ खोबऱ्याचे काप असायलाच हवे. पण हे काप करताना कधी जाड तर कधी बारीक कापले जातात आणि यामुळे तेलात ते एकसारखे तळले जात नाही. तर त्यासाठी ज्या किसणीने आपण वेपर्स बनवतो तर ती किसणी घ्यायची आहे आणि त्यावर अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात अगदी पातळ आणि एकसारखे काप आपल्याला मिळतात आणि तेलामध्ये तळतानाही एकसारख्या रंगावर तळले जातात. याच पद्धतीने कांदा लसूण चिवडा करायचा असेल किंवा कांदा भजी तयार करायची असतील तर कांदा मधोमध कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने उभा पकडून किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप पातळ आणि एकसारखे कांद्याचे उभे काप मिळतात. त्याचबरोबर कांदा लसूण चिवडा बनवण्यासाठी कांदा थोडा वेळ सुकवून घ्यायचा आहे. सुकवल्यानंतर मग तळायचा. असं केल्याने कांदा छान कुरकुरीत होतो आणि लवकर तळला जातो. बऱ्याचदा काय होतं, वेलची सोलून जर वेलची पूड तयार केली तर कमी असल्यामुळं ती जाडसर तयार होते आणि ही वेलची बर्फीमध्ये किंवा लाडूमध्ये घातल्यानंतर त्यावर वेलचीचे काळे डाग दिसतात. असं होऊ नये यासाठी अख्खी वेलची आणि साखर मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे आणि एका बारीक गाळणीने गाळून घेऊन यावरती राहिलेली साल तुम्ही चहामध्ये वापरू शकता. चिवडा बनवत असताना मीठ सगळीकडे लागलं जावं यासाठी साखरेमध्ये चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला बारीक करून घ्यावं. असं केल्यानं मीठ तळाला जमा होत नाही. रव्याचे लाडू बनवताना मिक्सरला फिरवून देखील हे लाडू करकरीत होत असतील आणि व्यवस्थित बांधता येत नसतील तर यामध्ये गव्हाचं पीठ टाकावं. याऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता. यामुळे लाडू छान बांधले जातात. बऱ्याचदा मार्केटमधून खोबरं आणल्यानंतर ते ओलं असतं आणि यामुळे खोबरं व्यवस्थित किसल्या जात नाही आणि किसताना खोबऱ्याचे तुकडे होतात. तर असं होऊ नये यासाठी खोबरं थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवावं आणि नंतर किसून घ्यावं. तर तुम्ही इथे बघू शकता खोबरं पहिल्यापेक्षा बारीक किसल्या जातं आणि रंगानेही जास्त पांढरशुभ्र मिळतं. अनारसांचं पीठ जर पातळ झालं असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवावं आणि फ्रीजमधून काढल्यानंतर एका प्लास्टिकच्या पेपरला तेल लावून प्लास्टिक पेपरमध्ये अनारसा थापावा आणि तेलामध्ये सोडताना हाताला थोडंसं तेल लावावं. यामुळे अनारसा हाताला चिकटणार नाही. तर दिवाळी फराळ बनवताना या टिप्स नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.